हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमेसाठी खास नारळी भात, ज्याला आपण गोड भात पण म्हणतो। हा आहे नारळी भात। त्यासाठी इथे मी अर्धा किलो बासमती तुकडा घेतलेला आहे। तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, फक्त इंद्रायणी वापरायचा नाहीये कारण तो चिकट असतो। बाकी तुम्ही कुठलाही वापरला, अखंड बासमती वापरला तरीही चालेल। तर हा आहे अर्धा किलो बासमती तुकडा, जो मी स्वच्छ धुतलेला आहे आणि आता निथळून घेतलेला आहे। याचं पाणी स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे। इथे मी एक अख्खा नारळ घेतलेला आहे, ज्याचा मागचा काळा भाग मी काढून टाकलेला आहे सुरीने, आणि त्याचे स्लाइस करून घेतलेले आहेत। हे मिक्सरला मी वाटून घेणार आहे, आपण भातात टाकणार आहे। जर तुमच्याकडे खोवण्यासाठी जे नारळाचं जे असतं त्याच्याने तुम्ही नारळ खोवून पण घेऊ शकता, पण हा एक अख्खा नारळ आहे पूर्ण। इथं मी घेतलेला आहे पावशर खवा। गोड भातामध्ये पावशर खवा मी टाकणार आहे, अर्धा किलो तांदूळ आहे त्याच्यासाठी। तर खवा मी तुम्हाला सांगेल नक्की आवर्जून टाका, खूप छान चव येते गोड भाताला। जे लोक गोड भात खात नाही ते देखील खातील, इतका चविष्ट बनतो। आणि इथं घेतलेले आहेत मी 8 ते 10 काजू बारीक तुकडे करून, आणि हे जे ओलं खोबरं घेतले त्यातले काही काप मी घेतलेले, म्हणजे आपल्याला भातामध्ये वरून सजावटीसाठी हे आपण तुपामध्ये तळून घेणार आहे। आणि काही मसाले घेतलेले आहेत इथं, एक छोटा दालचिनीचा तुकडा, 2 लवंग आणि 5 हिरवी वेलची, हे आपण फोडणीला टाकणार आहे तांदळाला। आता मी तुम्हाला प्रमाण सांगते। हे अर्धा किलो जे तांदूळ आहेत ना, तर हे पहा, हा जो तांदूळ आहे इथे मी जो घेतलेला आहे ना, तर त्याचं प्रमाण असं आहे, अर्धा किलो तांदूळ आहे तर मी हा वाटीने मोजला। ही माझ्याकडे छोटी वाटी आहे, तर हे 5 वाटी हा तांदूळ बसलेला आहे। तर 5 वाटीसाठी ना मी हे ग्लास आहे ना, 2 वाट्या तांदूळ असतील ना तर 1.5 ग्लास पाणी घेते। तर मी ह्या 5 वाट्या भरल्यामुळं 4 ग्लास पाणी घेतलेलं आहे टोटल। 4ला थोडासा अर्धा एवढा असा कमी घेतला आहे पाणी, चौथा जो ग्लास घेतला आहे तो, कारण आपल्या 5 वाट्याच भरलेला आहे तांदूळ त्यामुळे। तर ही वाटी आणि हा ग्लास, ह्याचं प्रमाण जर तुम्हाला तुमचं प्रमाण माहिती असेल तर तेच ठेवा, किंवा मी जे सांगते ते प्रमाण वापरा, नाही तर खूप चिकट भात होईल आणि गिजगा होईल, त्यामुळे प्रमाण नेहमी लक्षात ठेवा। आता मी ते जे पाणी घेतलेलं आहे ना 4 ग्लास, ते इथे पहा मी गरम करून घेतलेलं आहे। आता आपण झाकून ठेवायचं आहे ते आपल्या भाताची तयारी होईपर्यंत, आणि भातामध्ये गरमच पाणी टाकायचं आहे, गार पाणी टाकून शिजवायचं नाही। हे पहा, इथे आपण कढई घेतलेली आहे। हे पहा, आता मी जे ओलं खोबरं आहे ते मिक्सरला बारीक करून घेतलं, याच्यात पाणी वगैरे काही टाकायचं नाहीये, तसंच फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला। जर तुमच्याकडं नारळ खोवायचं असेल त्यांनी खोवलं तरी चालेल, माझ्याकडे नाही तर मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे। एक नारळ आहे। आता आपण सगळ्यात आधी थोडंसं तूप टाकून काजूचे तुकडे आणि खोबऱ्याचे तुकडे जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहे। हे पहा, मी इथे 1 चमचा तूप घेतलेला आहे, त्याच्यात आता आपण काजू आणि जे खोबरं आहे ना ते व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे। थोडंसं ब्राऊन करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याची टेस्ट छान लागते भातामध्ये। हे पहा, आता आपले जे काजू आहेत ना आणि खोबरं परतलेलं आहे, काजू खूप लवकर पटकन करपतात, तर हे पहा आता हे पण साईडला ठेवून द्यायचं आहे। आणि जे आपला आपण खवा घेतलेला आहे ना तो छान असा ब्राऊन करून घ्यायचा आहे। हे पहा, खवा मी ना छान परतून घेते। खवा टाकला ना तुम्ही जर भातामध्ये, नारळी भातामध्ये खूप छान टेस्ट येते, आणि जी लोक खात नाही, ज्यांना आवडत नाही गोड भात, ते सुद्धा आवडीने खातात। त्यामुळे नक्की ट्राय करा ही रेसिपी। आणि जर तुम्हाला खवा अवेलेबल नसेल तुमच्या इथे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये 1 वाटी जे आहे ना, थोड्याशा पाण्यामध्ये ना दुधाची पावडर मिक्स करा, 1 छोटी वाटी, आणि मग ती तुम्ही भात शिजताना त्याच्यात ॲड करू शकता। आता हा आपण छान ब्राऊन करूया, मग मी तुम्हाला दाखवते आपल्याला कितपत ब्राऊन करायचा आहे। हे पहा, आता आपला जो खवा आहे ना छान असा ब्राऊन करून मी घेतलेला आहे, छान असा परतून झालेला आहे। आता आपण तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि थंड करायचा आहे। आता आपण आपल्या भाताची तयारी करूया। हे पहा, इथे मी कुकर घेतलेला आहे छोटा, ज्याच्यात आपण भात बनवणार आहे।
तर तुमच्याकडे तूप असेल, तेल असेल, जे अवेलेबल असेल ते टाका. शक्यतो गोड भात तुपातच बनवतात, पण माझ्याकडे नाही आहे तर मी इथं तेलाचा वापर करणार. तर मी इथं सनफ्लॉवर ऑइल वापरते आहे, ज्याला अजिबात वास वगैरे काही नसतो. अर्धा किलो तांदळासाठी इथे मी 4 चमचे तेल. आता आपण ह्या तेलामध्ये हे गरम मसाले ॲड करणार आहे, लवंग, दालचिनी आणि वेल. आणि 2 मिनटं आपण छान असं हे गरम मसाला तडतडू द्यायचा आहे. पहा इथे गरम मसाले मी टाकलेले आहे, तर ते आता आपण छान असे तडतडू द्यायचे थोडेसे तेलामध्ये. आणि त्यानंतर आपण बाकीचं साहित्य ॲड करणार आहे भातासाठीचं. हे पाहत आपले गरम मसाले छान असे परतले. तर आता आपण ह्याच्यामध्ये ना जो भिजवून ठेवलेला तांदूळ आहे ना तो ॲड करायचा आहे, जो आपण तांदूळ स्वच्छ धुवून ठेवलेला आहे तो. पाणी पूर्ण निथळायचं आहे ह्याच्यातनं आणि मग ॲड करायचं आहे. पहा आता आपण छान असा हा जो तांदूळ आहे हा छान असं तेलावरती परतायचा आहे. आणि तांदूळ परतताना ह्याच्यात आपण हे खोवलेलं जे खोबरं आहे ना ते पण ॲड करायचं. हा एक पूर्ण नारळ आहे, ज्याचा मागचा मी काळा भाग काढून मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, न पाणी टाकता. आता आपण ह्याच्यामध्ये ना जे पाणी मी गरम केलं होतं ना भातासाठी शिजण्यासाठी ते ॲड करायचं आहे. जे आपण 4 ग्लास जे पाणी ठेवलं होतं ते ॲड करायचं आहे. आता या स्टेजला तुमच्याकडं जर केसर असेल दुधात भिजवलेलं तर ते तुम्ही ॲड करू शकता, किंवा रंगही टाकू शकता. तर इथे मी हा जो भात जो करते तो मी साखरेचा करणार आहे. तर गुळ असेल तर गुळाचा कलर येतो भाताला, पण मी साखर टाकणार आहे. आमच्या घरी साखरेचा नारळी भात आवडतो, तर त्यासाठी मी इथे कलरचा वापर करणार आहे. तर हे पहा इथे आपल्या भाताला आता उकळी आलेली आहे. तर हा जो कलर आहे हा आहे केशरी कलर. तर इथे मी 1 चिमूटभर जो आहे ना तो केशरी कलर ॲड केलेला आहे. ह्याच्यामुळे ना कलरमुळे टेस्टही छान येते. आणि मीठ आपण जे टाकतो ना ते टाकायचं नाही. 1 चिमूट मीठ प्रत्येक गोड पदार्थाला टाकतो. तर हा जो कलर असतो ना हा खारटच असतो, त्यामुळे मीठ टाकायची गरज नाही. आता मी आहे ना ह्याच्यामध्ये साखर ॲड करणार आहे. सगळं एकत्र करून मग आपल्याला शिजवायचं आहे. तर त्या मी तुम्हाला सांगते की मला किती साखर लागली आहे ह्याला भातात. तर हे पहा इथे मी 1 वाटी म्हणजे अर्धा किलो तांदळाला ना पावशर साखर घेतलेली आहे, ती आता मी ॲड केली. आपण सगळं एकत्रच शिजवून आणि माप म्हणाल तर 1 वाटी भरून साखर. आता ह्याच्यातच आपण तो भाजलेला खवा आहे तो ॲड करायचा आहे. आणि आता आपण हे जे मिश्रण आहे भाताचं आपल्या छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर, तांदूळ, खवा व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं आहे. खवा एकदम छान मिक्स व्हायला पाहिजे आपल्या भातामध्ये, तर सगळ्या भाताला टेस्ट येईल छान अशी. आणि साखर ह्याच्यातच टाकल्यामुळे वेगळा वरून साखर टाकून भात शिजवायची गरज पडत नाही. आणि तुम्हाला जितका गोड आवडतो त्या हिशोबाने तुम्ही साखर टाकू शकता. तर आता मी हे खवा छान असा मिक्स करते आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा आता इथे मी ना चव चाखून बघितलेली आहे भाताची, तर मला साखर कमी वाटलेली आहे, त्यामुळे मी अजून साखर ॲड केली आहे. तर आपण अर्धा किलो तांदळासाठी अर्धा किलो साखर घेतलेली आहे, कारण आपला भात जो आहे तो शिजून दुप्पट होतो, त्यामुळं मी अर्धाला अर्धा असं प्रमाण घेतलेलं आहे. आता आपला भात व्यवस्थित मिक्स झालेला आहे. तर आपण काही काप सजावटीसाठी ठेवायचे आहेत आणि काही ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर थोडे आपण सजावटीसाठी ठेवूया आणि बाकीचे भातामध्ये ॲड करायचे आहेत. हे पहा
अशा प्रकारे मिक्स करून घ्या. हे पहा, बघू शकता तुम्ही. आता आपण काय करायचं आहे, या कुकरच्या खाली एखादा जाड तवा ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरती हा जो भात आहे, हा नारळी भात अर्ध्या तासासाठी शिजवायचा आहे. एकदम छान शिजतो. तर आता मी झाकण लावून घेते आणि ह्याच्या खाली एखादा तवा ठेवते. हां, गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लो आहे, असं आपण ठेवायचं आहे. सुरुवातीला फ्लेम हाय करा 1-2-3 मिनटं, म्हणजे आपला तवा चांगला छान तापेल. आणि तुम्हाला असं वाटलं की तवा छान तापलेला आहे आपला, की मग त्यानंतर लगेचच कुकरचं झाकण लावायचं आहे. तवा तापायला जास्त वेळ लागायचा नाही, 1-2 मिनटं फक्त हाय फ्लेम करायची आहे गॅसची. आणि त्यानंतर आता मी कुकरचं झाकण लावलेलं आहे. आता आपण हा भात लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचा आहे कंप्लीट अर्धा तास. हे पहा, अर्धा तास लो फ्लेमवर शिजवल्यानंतर मी तुम्हाला दाखवते आपला भात जो आहे तो रेडी आहे. हा मी तुम्हाला आता प्लेटिंग करून दाखवते. ह्याची एकदम छान असा मोकळा फडफडीत झालेला आहे. गरमागरम वाफा निघता येते. हे पहा व्ह्यूअर्स, आपला मस्त असा गोड गोड भात, नारळी भात तयार आहे. कसा दिसतोय मी सगळीकडून दाखवते तुम्हाला. दिसतो ना टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर हा नारळी भात तुम्हीही बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. हा भात आहे ना, दुसऱ्या दिवशी मुरल्यावरती अजून जास्त टेस्टी होतो. आणि जे नसतील गोड भात खाणारे ते सुद्धा खातील, इतका टेस्टी होतो. त्यामुळे नक्की ही रेसिपी ट्राय करा. आणि मी सांगितलेल्या प्रमाणात साहित्य, पाणी, साखर सगळं वापरा. तुमचा राईस परफेक्ट होईल.